Hey, hi everyone, welcome back to my YouTube channel. Miss Ruchee is my YouTube channel. तर गाईज आज मी तुमच्यासोबत हा वाला मेकअप लुक शेअर करणार आहे. तर सर्वात पहिले मी माझ्या चेहऱ्यावरती ॲलोवेरा जेल अप्लाय करते ॲज अ प्रायमर. आजचा लुक त्यांच्यासाठी आहे ज्यांना मेकअप करायची आवड आहे पण त्यांच्याकडे प्रोडक्ट नसतात किंवा मेकअप करता येत नाही. सो आज मी एकदम कमी प्रोडक्ट्समध्ये आजचा लुक क्रिएट करणार आहे. अच्छा. तर मी ॲलोवेरा जेल लावून ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करून घेते. आता मी यूज करते कन्सिलर. आजचा जो लुक आहे तो ओनली कन्सिलर यूज करून आपण क्रिएट करणार आहोत. फाउंडेशन बिलकुलच यूज नाही करणार आहे मी, फक्त आणि फक्त कन्सिलर यूज करणार आहे मी. सो कन्सिलर लावते मी हुडा ब्युटीचंच. आणि मी फाउंडेशन लावत नसल्यामुळे एवढं जास्त कन्सिलर लावते. कन्सिलर लावून मी ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करून घेईन. आता मी यूज करते ब्लू हेवनचं कॉम्पॅक्ट पावडर. पावडर लावून झाल्यानंतर जी एक्सेस पावडर आहे ती मी ब्रशच्या साहाय्याने रिमूव्ह करेन. आता मी डॅझलर पेन्सिलने आयब्रो फिल करून घेते. आयब्रोना प्रॉपर शेप द्यायचे. देन मी आय मेकअप करते आणि आय शॅडो मी एकदम डिसेंट असं लावणार आहे. डार्क बिलकुल नाही लावणार. हे न्यूडवाला आय शॅडो मी ब्रशच्या साहाय्याने ब्लेंड करते. तेच आय शॅडो मी ॲज अ काजल म्हणून पण लावणार आहे. तुम्ही बघताय बिलकुलच डार्क नाही लावलं आहे मी. जस्ट न्यूड असा डिसेंट असं लुक करणार आहे आज. आता मी लावते लायनर जे की ब्लू हेवनचं आहे आणि लायनर पण मी विंग शेपमध्येच लावणार आहे. आता मी लावते डॅझलिंग पनीचं मस्कारा. आता मी यूज करते हिमालयाची काजळ. देन मी लिपस्टिक लावते जी न्यूड शेडमध्ये आहे. आजचा मेकअप एकदम लाईट करणार आहे मी, सो मी लिपस्टिक पण लाईटच लावेन न्यूड कलरची.
आता मी लावते हायलायटर. Now my makeup is done. और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी. तर मी हे सिंपल असे इयरिंग्स वेअर करणार आहे. हेअरस्टाईल मी पहिलेच केली. मी जस्ट लॉंग पफ घातलाय आणि पोनीटेल. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही प्रेस करा. तर भेटूया माझ्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.